मेथी मठरी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला मेथी तुपावरती थोडीशी परतून घ्यायची आहे। तर मी त्यासाठी इथे 1 वाटी मेथी घेतलेली आहे। ही आपल्याला स्वच्छ निवडून धुवून चाळणीवरती कोरडी करून घ्यायची आहे व त्याचे असे देठ घ्यायचे नाही, फक्त पानं घ्यायचे आहेत आपल्याला। तर गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। त्यावर आपण 1 चमचाभर तूप टाकून घेणार आहोत। तूप छान गरम झालेला आहे, त्यावर आपण ही मेथी टाकून घेऊया आणि फुल गॅसवरतीच आपण ही छान परतून घेणार आहोत। कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला ही पूर्णपणे। इथे मेथी छान कोरडी झालेली आहे। गॅस बंद करून घेऊया व ही पूर्णपणे थंड करून घेऊया। मेथी थंड होते तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याचबरोबर इथे अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा, इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा इथे काळी मिरी पूड घेतलेली आहे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचे जिरा पावडर, पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे कलरसाठी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। त्याचबरोबर हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे पाणी घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर गव्हाचं पीठ काढून घेऊया। त्यामध्ये आपण बारीक रवा ॲड करणार आहोत। याने छान खस्ता होतात, त्यामुळे आपण हा बारीक रवा वापरलेला आहे। आता यामध्ये आपण ओवा छान हातावर क्रश करून टाकणार आहोत, याने स्वाद छान येतो। त्याचबरोबर पांढरे तीळ सुद्धा यामध्ये ॲड करूया आणि हे जे काही आपण कोरडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यामध्ये ॲड करणार आहोत। आता हे सर्व जिन्नस छान हाताने आपण एकजीव करून घेऊया, जेणेकरून मसाला सर्व पिठाला व्यवस्थित लागेल। आता आपण त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करणार आहोत। आता ह्या पिठाला आपण हे तेल व्यवस्थित हाताने चोळून घेणार आहोत। पिठाला तेल व्यवस्थित चोळून झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये जी मेथी तुपावर परतून घेतलेली ती यामध्ये ॲड करणार आहोत। आता हे मेथी सुद्धा ह्या पिठामध्ये व्यवस्थित आपण कुस्करून घेणार आहोत, छान मिक्स करून घेणार आहोत। इथे मेथी आपली पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे। अशा गुठळ्या असतात त्या व्यवस्थित अशा कुस्करून घ्यायच्या आहेत आणि पिठामध्ये व्यवस्थित मेथी मिक्स करून घ्यायची आहे। आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत आणि याचा मध्यम असा पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत, म्हणजे जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण का रवा आहे तर रवा फुलतो। तर त्यासाठी आपल्याला थोडंसं जसं आपण चपातीला याचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे। इथे आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे। आता आपण हे 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत। त्यानंतर आपण याची पुढची कृती बघणार आहोत। आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण साठा तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि 2 चमचे इथे तूप घेतलेला आहे। तर कॉर्नफ्लोअरमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत। इथे आपला साठा तयार करून झालेला आहे। आपले 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। तर आपण हे पीठ थोडंसं हलक्या हाताने मळून घेणार आहोत। आता आपण ह्या पिठाचे एक समान 6 गोळे तयार करून घेणार आहोत। या पद्धतीने आता आपण जशी चपाती लाटतो तशी चपाती याची आपल्याला लाटून घ्यायची आहे। तर इथे मी एक गोळा घेते, हा छान आपल्याला मळून घ्यायचा आहे।
इथे मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे। त्याचबरोबर इथे मी थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये आपल्याला हे छान असं डीप करून घ्यायचं आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे। आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी लाटायची नाहीये, मीडियम अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे। या पद्धतीने आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अशाच मी बाकीच्या सुद्धा लाटून घेते व तुम्हाला दाखवते। इथे आपल्या पोळ्या लाटून तयार झालेल्या आहेत। मी इथे पोळपाटावरती एक पोळी घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण त्याला साठा लावून घेणार आहोत। व्यवस्थित आपल्याला हा साठा पूर्ण पोळीला लावून घ्यायचा आहे। हाताने व्यवस्थित लागतो, त्यामुळे मी इथे हातानेच लावून घेते। साठा इथे व्यवस्थित लावून झालेला आहे। आता आपल्याला वरतून कोरडं पीठ असं थोडंसं याच्यावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मठरीला इथे छान लेयर्स पडतील। आता दुसरी पोळी आपण यावर ठेवून घेणार आहोत। याला पण आपण साठा लावून घेणार आहोत। दुसऱ्या पोळीला सुद्धा साठा लावून झालेला आहे। यावर सुद्धा आपल्याला पीठ थोडंसं असं वरतून टाकून घ्यायचं आहे। आता तिसरी पोळी सुद्धा आपण यावर ठेवून घेणार आहोत। या पद्धतीने यावर पण आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे। साठा लावून झालेला आहे तिसऱ्या पोळीला सुद्धा। आता यावर सुद्धा आपल्याला थोडंसं पीठ असं वरतून टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा रोल करायचा आहे। तर ही बाजू उचलून आपल्याला इकडे असं घट्ट दाबत दाबत याचा रोल तयार करून घ्यायचा आहे। आता आपल्याला हा रोल छान असा गोल फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जी काही हवा तयार होते ती होणार नाही आणि आपला रोल इथे छान सेट सुद्धा होईल। या पद्धतीने आता आपण याला कट करून घेणार आहोत। जेवढ्या आकाराची आपल्याला मठरी तयार करून घ्यायची आहे तेवढ्या आकाराची आपण याला कट करून घेणार आहोत। या पद्धतीने इथे व्यवस्थित कट करून झालेला आहे। आता आपल्याला हलक्या हाताने हे असं हलकं प्रेस करून घ्यायचं आहे। या पद्धतीने सर्व करून घेऊया। या पद्धतीने मी सर्व प्रेस करून घेतलेले आहेत। आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत। तर त्याच्यातला आपण एक घेऊया आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे। पीठ लावायची गरज नाही आहे। तुम्ही बघू शकता याला किती छान लेयर सुटलेले आहेत ते। या पद्धतीने असेच आपण सर्व लाटून घेऊया। मठरी लाटून तयार झालेली आहे। गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये एक एक करून हे सोडून घेणार आहोत। तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे। एका वेळेस मी 2 ते 3 टाकून घेते। आता आपल्याला झाऱ्याने यावर छान असं तेल उडवत राहायचं आहे, जेणेकरून वरती त्याला छान असे लेयर सुटतील। आता आपण हे उलटून घेऊया आणि हे छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण हे तळून घेऊया। इथे मठरी छान गोल्डन ब्राउन झालेली आहे। तर याचं तेल निथळवून घेऊया आणि ही काढून घेऊया। ही काढल्यानंतर एका टिश्यू पेपरवरती ठेवून घ्या, कारण का त्याला असे लेयर सुटलेले असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये तेल राहतं। तर टिश्यू पेपरवरती सर्व तेल निघून जाईल। त्यासाठी आपल्याला हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत। उर्वरित मठरी सुद्धा मी तयार करून घेते व प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते।
तर अशा प्रकारे आपली खस्ता मेथी मठरी इथे तयार झालेली आहे। तर ही मठरी 15 दिवस आरामात टिकते। तर हवाबंद डब्यामध्ये ठेवून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता। ही मठरी चहा सोबत अगदी अप्रतिम लागते। तर ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, इट हेल्दी, लिव्ह हेल्दी।